नमस्कार, मस्त मॉर्निंग किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू. चला आता बघू हे लाडू कसे बनवायचे. हे लाडू खूप सोपं आहे बनवायला आणि खूप चांगले बनतात. चला आता बघा ह्याला काय काय साहित्य लागते. मस्त मॉर्निंग किचनमध्ये आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहेत. तर त्यासाठी बघा मी इथे 1 कप हे तीळ घेतले आहेत आणि हे बघा आता मी इकडे एक फ्राय पॅन घेतलं आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता ह्याला आपल्याला एकदम छानपैकी गोल्डन कलर करून घ्यायचं आहे. ह्याला सारखं ढवळत राहायचं आहे कारण ते करपले तर कडू लागतील म्हणून. आता तुम्ही बघू शकता आपल्या तिळांना छानपैकी कलर यायला लागलाय. आपल्याला याला असं स्लो गॅसवरती परतत राहायचंय. आता तुम्ही बघू शकता हे आपले तीळ भाजून तयार आहेत. आता मी त्यांना एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहे. या तिळाचे आपण लाडू बनवणार आहे म्हणून आपल्याला यांना मिक्सरमध्ये लावायची काही गरज नाही आहे. ह्याच एका कपाने मी तीळ घेतले होते तर आता याच कपाने मी आता गूळ पण घेणार आहे. याच साईजचा हा 1 कप आहे. हे बघा. तर आता हे बघा मी इथे हा 1 कप गूळ घेतलाय आणि त्याला मी आता या फ्राय पॅन मध्ये टाकणार आहे. या गुळाला आपल्याला फक्त स्लो गॅसवरती वितळून घ्यायचं आहे. याचा पाक नाही बनवायचा आहे. तर अर्धा चमचा पाणी टाकणार आहे कारण आपला गूळ वितळला पाहिजे म्हणून. हा बघा आपला गूळ इथे वितळतोय. तुम्ही अगर त्या गुळाचा पाक बनवला तर आपले लाडू थोडे कडक होतील म्हणून आपल्याला त्याचा पाक नाही बनवायचा आहे. फक्त आपल्या गुळाला वितळून घ्यायचं आहे. आता मी इथे अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपला गूळ इथे वितळला आहे. आता मी गॅसचा फ्लेम बंद करणार आहे आणि आता त्यामध्ये मी हे तीळ टाकून घेणार आहे. आता आपल्याला या दोघांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा इथे आपलं सारण तयार झालंय लाडू बांधायचं. तर हे बघा मी थोडंसं असं हातात घेतलंय सारण आणि जरा असं गोल फिरवून घेणार आहे. हे लाडू आपल्याला गरमच बांधायचे आहेत. थंड झालं तर ते कडक होतात म्हणून. तर हे बघा आता माझे असे गोल बरोबर लाडू येत आहेत. तुटत पण नाही आहे ते व्यवस्थित शेप पण घेत आहेत. तर आता इकडे हे बघा मी या ताटामध्ये भाजलेले तीळ घेतले आहे. जेव्हा आपण लाडूसाठी तीळ भाजत होतो त्याच्यामध्येच मी थोडेसे तीळ साईडला काढून ठेवले होते आणि आता हे सारणाचे आपण असे लाडू गोल बांधून घेणार आहे आणि तिळामध्ये थोडंसं गोल फिरवून त्याला साईडला असं. हे बघा आता माझे लाडू मी लाईनीत लावून ठेवते इथे. कधी कधी काय होतं की आपलं हे सारणच्या लास्टला राहतं थोडं कडक होतं तर त्या टाईमला आपण त्याला जरासं गॅसवरती असं गरम करून घ्यायचं आणि त्याचे परत आपण लाडू बांधून घ्यायचे. हे बघा तुम्ही बघू शकता माझं थोडं सारण कडक झालं होतं त्यामुळे मी त्याला परत असं गरम करून आणलं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी ते 1 कप तीळ घेतलेले आणि 1 कप गूळ आणि त्यामध्ये हे 42 लाडू बनवून तयार आहेत. तर जर तुम्हाला पण माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली.